नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दुचाकी आणि वॅगनर कार यांच्यात समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालक गंभीर जखमी झालाय. ही घटना काल रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास सावंतवाडी गवळी तेठा येथील परिसरात घडली. प्रसन्न नाईक असं त्याचं नाव असून अधिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलंय. गणेशोत्सवासाठी रेल्वे प्रशासनाकडून जादा गाड्यांचा ओघ सुरूच आहे. आतापर्यंत मोठ्या संख्येनं जादा गाड्या सोडण्यात आल्यात. प्रवाशांकडून प्रतिसादही मोठा असल्यानं आणखी 3 जादा गाड्या सोडण्यात आल्यात. त्यामुळे प्रवाशांकडून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे. कलमड येथील रूपसिंग राठोड यांचा मृतदेह काल जानवली नदीपात्रात आढळून आला. गेल्या 20 दिवसांपासून ते बेपत्ता होते. पोलिसांसह नातेवाईकांकडून त्यांचा शोध सुरू होता. देवगड तालुक्यात लंपी रोगानं थैमान घातलं असून 55 गुरं या रोगानं ग्रस्त झाली आहेत. यामध्ये मुणगे गावातील एका बैलाचा मृत्यू झालाय. ही गुरं लुळी पडून जागेवर असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. सिंधुदुर्ग पोलीस हद्दीत ओरोस फाटा येथे बेवारस दुचाकी पोलिसांना आढळून आली. पोलिसांनी याबाबत माहिती घेतली असता ती दुचाकी गोवा पेडणे येथून चोरी झाल्याचं आढळून आलं. पोलिसांनी दुचाकीच्या मालकाशी संपर्क साधला. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दुचाकी मालकाच्या स्वाधीन केली जाणार आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.